नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट एक्झाम गुरु या आपल्या आवडत्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण या चॅनलवर नुकतेच निघालेल्या RTO AMVI एक्झामबद्दल महत्त्वाचे क्वेश्चन इथं अपलोड करत असतो आणि त्याबद्दल ट्रिक्स आपण इथं सांगत असतो. तर मित्रांनो, ती परीक्षा कशी क्रॅक करायची ह्याबद्दल आपण इथं बोलत असतो. त्यामुळे ही सगळी माहिती तुम्हाला मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आतापर्यंत आपण 3 पार्ट बघितलेले, हा त्याचा 4था पार्ट आहे. 4थी व्हिडिओ आहे मित्रांनो RTO AMVI बद्दलचे. तर मित्रांनो, तुम्ही 3 व्हिडिओ अगोदरच्या बघितल्या नसतील तर ते तुम्हाला आपल्या आय बटनला मिळतील किंवा चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील, तर त्या बघून घ्या मित्रांनो. चला आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टिंबटिंब येथे आपल्या अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला. तर बौद्ध धर्माची दीक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठे घेतली असा क्वेश्चन आहे. ऑप्शन आहेत नागपूर, महाड, नाशिक आणि औरंगाबाद. बरोबर उत्तर आहे नागपूर. नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायासह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, आपण 20 क्वेश्चन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्या MP क्वेश्चन आहेत मित्रांनो, त्या क्वेश्चनचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या मला. पुढचा क्वेश्चन आहे, राजर्षी शाहू महाराजांनी 1920 साली टिंबटिंब येथे झालेल्या ब्राह्मणेतर सामाजिक परिषदेचे अध्यक्षपद भूषवले होते. तर ऑप्शन आहेत बघा त्याचे, हुबळी, कोल्हापूर, बेळगाव आणि माणगाव. तर बरोबर उत्तर आहे हुबळी. राजश्री शाहू महाराजांनी 1920 साली हुबळी येथे झालेल्या ब्राह्मणेतर सामाजिक परिषदेचे अध्यक्षपद भूषवले होते. त्याच परिषदेत त्यांना राजश्री ही पदवी लोकांनी दिली होती. पुढचा क्वेश्चन बघा, संत पाण्यात एका बोटीचा वेग ताशी 15 किलोमीटर आहे. ती बोट 6 तास 45 मिनिटाच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 45 किलोमीटर जाऊन प्रवाहाच्या सरळ दिशेने परत मूळ जागी येते. तर प्रवाहाचा वेग काढा. तर मित्रांनो, मॅथचा क्वेश्चन आहे, तुम्हाला येतो का बघा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये हा सोडवून देईल. मोठा क्वेश्चन आहे, 5 मिनिटं लागतील व्हिडिओला. तर मी मॅथच्या क्वेश्चनमध्ये हा कव्हर करून घेईल. त्याचं उत्तर आहे मित्रांनो बघा, ऑप्शन नंबर 1 आहे, 5 किलोमीटर त्याचं उत्तर येईल. प्रवाहाचा वेग 5 किलोमीटर असेल. पुढचा क्वेश्चन बघा, टिंबटिंब येथील स्टुटगार्ड येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत मादाम कामा यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला होता. तर कुठं भरले होते? ऑप्शन बघा, फ्रान्स, जर्मनी, इंग्लंड आणि ग्रीस. त्यामध्ये बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 जर्मनी. जर्मनी येथे भरलेल्या स्टुटगार्ड येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत मादाम कामा यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला होता. तर पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, 45 नंबरचा क्वेश्चन आहे, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते? मित्रांनो, 12 पंचवार्षिक योजना झाल्या आहेत आतापर्यंत, 12-13. त्याच्या प्रत्येक योजनेचं एक उद्दिष्ट आहे. पंचवार्षिक योजना म्हणजे 5 वर्षाचा कालावधीत जे काय आपलं ध्येय आहे, तर ते ध्येय म्हणजे उद्दिष्ट थोडक्यात. तर बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते असं विचारलेलं आहे. ऑप्शन आहेत औद्योगिकरण, शेती विकास, निर्यात वाढ आणि धरणे बांधणे. तर त्याचं बरोबर उत्तर ऑप्शन नंबर 1 औद्योगिकरण. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य उद्देश औद्योगिकरण किंवा MIDC प्रकल्प मोठे करणे, लोकांना रोजगार मिळवून देणे, हा त्याचा मुख्य उद्दिष्ट होतं. पुढचा क्वेश्चन बघा, भारत सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नेमणूक केली होती? भारत सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नेमणूक केली होती? मित्रांनो, हा तेव्हाचा क्वेश्चन आहे, त्यामुळे आता हा वेगळाच आहे. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे, भारत सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नेमणूक केली आहे? तर मित्रांनो, हा 1-2-4 वर्षाचा क्वेश्चन अगोदरचा आहे, त्यामुळे त्यावेळेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे होते. पण आता आपण करंटमध्ये बघूया. तर आत्ताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित दोवल, हे लक्षात असू द्या. तर मित्रांनो, हा असा क्वेश्चन विचारू शकतात. पुढचा क्वेश्चन बघा, भारतातील टिंबटिंब या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पन्न होते. भारतातील टिंबटिंब या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पन्न होते. ऑप्शन आहे कर्नाटक, तामिळनाडू, त्रिपुरा आणि केरळ. तर त्यामध्ये बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 केरळ. केरळ या राज्यात, भारतातील केरळ या राज्यात रबराचे सर्वात जास्त उत्पादन होते. पुढचा क्वेश्चन आहे, एका अप्रामाणिक व्यापारी 1 किलोग्राम वजनाऐवजी 900 ग्रॅम वजन वापरतो. ह्या फसवणुकीतील शेकडा नफा किती? म्हणजे 1000 ग्रॅम देण्याऐवजी तो फक्त 900 ग्रॅम देतो, म्हणजे तो 100 ग्रॅम कमी देतो. म्हणजे 1000 100 ग्रॅम, तर
आपल्याला शेकडा काढायचा असतो, म्हणजे तो 100पैकी काढायचा असतो. तर 100पैकी किती, तर 100पैकी किती असेल तर बघा मित्रांनो तुम्ही सांगा मला. तर 100पैकी असेल तो 10%. 1000पैकी 100 म्हणजेच 100पैकी 10%. म्हणजेच एक अप्रामाणिक शेतकरी 1 किलोग्रॅम ऐवजी 900 ग्रॅम वजन देतो, म्हणजे ग्रॅम फसवणूक करतो. तर त्याला शेकडा नफा किती होत असेल तर 10% त्याला शेकडा नफा होत असतो मित्रांनो. पुढचा क्वेश्चन बघा. राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय. राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय. बघा मित्रांनो इतका सिंपल क्वेश्चन पडलेला होता MPSCला. तर बघा ऑप्शन आहेत यशवंतराव, प्रतापराव, शिवाजीराव आणि वरीलपैकी कोणते नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 यशवंतराव. राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव आहे यशवंतराव. पुढचा क्वेश्चन बघा. भारत सरकारची टिंबटिंब पंचवार्षिक योजना 2007 सालापासून 2012पर्यंत अंमलात आणली होती. म्हणजे 2007 पासून 2012पर्यंत कितवी लोकसभा किंवा कितवी पंचवार्षिक योजना अंमलात आली होती. तर बघा ऑप्शन आहेत 11वी, 10वी, 13वी आणि 15वी. तर 2007 ते 11मध्ये 11वी पंचवार्षिक योजना अंमलात आली होती. ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन बघा. 11व्या पंचवार्षिक योजनेत एकूण प्रस्तावित खर्चाचा टिंबटिंब खर्च सेवेसाठी निर्धारित करण्यात आला होता. तर तो खर्च किती होता. तर ऑप्शन आहेत 10.5, 30.3, 50.8 आणि 61.2. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 30.3 एवढा तो खर्च निर्धारित केला होता 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये. पुढचा क्वेश्चन बघा. मॅथचा क्वेश्चन आहे, समजून घ्या मित्रांनो. एका टाकीत 2 लिटर प्रति 5 सेकंद दराने पाणी भरते व त्याच वेळी 1 लिटर प्रति 10 सेकंद दराने बाहेर जाते. जर ती टाकी 900 लिटर क्षमतेची असेल तर ती किती वेळात भरेल. तर मित्रांनो एक सूत्र आहे, हे आपण गणिताच्या तासाला किंवा गणिताच्या व्हिडिओ सुरू झाल्यानंतर हा तुम्हाला बनवून देईल. त्यासाठी भरपूर वेळ लागतो मित्रांनो. तर हे जर येत असेल तुम्हाला तर कमेंट्स करा, नाही येत असेल तर मला तर सांगा, मी तुम्हाला मॅथच्या व्हिडिओमध्ये करून देईल. पुढचा क्वेश्चन बघा. भारतीय राज्यघटनेतील नागरिकत्वाची तरतूद काय आहे. भारतीय राज्यघटनेतील नागरिकत्वाची तरतूद काय आहे. ऑप्शन बघा. एकेरी नागरिकत्व, दुहेरी नागरिकत्व, हे दोन्हीही आणि यापैकी काही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 एकेरी नागरिकत्व. मित्रांनो आपल्याला राज्याचं आणि देशाचं दोन्हीचं एकच नागरिकत्व मिळतं. आपलं आधार कार्ड एकच आहे, वोटिंग कार्डसुद्धा एकच आहे. असं नाही की आपल्याला महाराष्ट्रासाठी वेगळं अधिकार आहेत आणि देशासाठी वेगळे अधिकार आहेत. तर आपल्याला एकरीच नागरिकत्व आहे. पुढचा क्वेश्चन बघा. वडिलांचे वय हे आई व मुलगा यांच्या वयाच्या बेरजेत काय आहे आणि त्यांच्या वयाची सरासरी 20 आहे. त्या तिघांच्या वयाची सरासरी 30 आहे. मित्रांनो हा क्वेश्चन मी सोडून देतो एक 10 मिनटं नाही 1 सेकंदात सोडून देतो. तर बघा वडिलांचे वय हे आई आणि मुलगा यांच्या वयाच्या बेरजेत काय, म्हणजे एक्स आणि वाय बरोबर काय असेल ते त्यांच्या वडिलांचे वय काय, म्हणजेच वडिलांचं वय आई आणि मुलगा यांच्या बेरजेत काय आणि त्या तिघांचे वयाची सरासरी 20 आहे. तर तिघांच्या वयाची सरासरी 20 आहे, म्हणजे किती आहेत सरासरी काढताना आपण 3ने भागणार का, तर तिघ आहेत. मग आता त्यांचं एकूण काढायचं असतं तर 3ने याला गुणावं लागेल. 20 गुणिले 3 किती येईल तर 60 येईल. बरोबर. आता पहिला गोष्ट काय, वडिलांचे वय हे आई व मुलगा यांच्या वयाच्या बेरजेत काय, म्हणजे वडिलांचं वय एका साईडला आणि आई व मुलगा यांचं वय एका साईडला. मग याचे 2 टप्पे केले किती आले 30 आणि 30. तर आई व मुलगा यांच्या वयाची बेरीज 30 येईल आणि त्याच्या वडिलांची वयाची बेरीज 30 येईल. तर आपलं उत्तर काय बघा, वडिलांचे वय काढा. तर वडिलांचं वय किती 30 वर्ष. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन बघा. आगरकरांवर टिंबटिंब या पाश्चात्य लेखाचा प्रभाव होता. आगरकरांवर टिंबटिंब या पाश्चात्य लेखाचा प्रभाव होता. तर ऑप्शन बघा काय आहेत, स्पेन्सर, रुसो, शेक्सपियर आणि मार्टिन लुथर. तर बघा या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो बऱ्याच लोकांना माहीत नसेल, कारण हा प्रश्नाचा सायम्प आहे पण त्याकडे लक्ष दिलं नाही. पण मित्रांनो हा प्रश्न कोणत्याही परीक्षेत पडू शकतो. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो स्पेन्सर. हा होता पाश्चात्य देशाचा, अमेरिकेच्या देशाचा होता तो.
तर या लेखाचा प्रभाव आगरकरांच्या जीवनावर भरपूर होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही व्हिडिओ बघितलेली आहे पूर्ण. तर तुम्हाला यातले किती क्वेश्चन बरोबर आले ते मला जरूर सांगा. आणि पुढची व्हिडिओ बनवण्यासाठी अजून काय तुम्हाला हवं असेल तर मला सांगा, म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तसा देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच या व्हिडिओला कशी वाटली हे जरूर सांगा मला, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच लाईक करायला सुद्धा विसरू नका.